साई रेस्टॉरंट आहे, फॅमिली रेस्टॉरंट विथ बार. बघूया कसं जेवण आहे इकडे. मँगो किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोव्यामध्ये आहोत. तर आता इकडे आपण 4-5 डिश मागवलेले आहेत. सुरमई थाली आहे, प्रॉन्स आहे, स्क्विड्स आहेत. तर थोडी थोडी टेस्ट करून बघूया कसे वाटतात. स्क्विड्स गोल्डन फ्राय फर्स्ट ऑर्डर आपली. त्याच्यानंतर आपण मागवलेले आहे प्रॉन्स तवा रवा. हे स्क्विड्स रवा फ्राय आहे. अतिशय चांगलं हॉटेल आहे, जबरदस्त टेस्ट आहे याची. अल्डोनामध्ये हे हॉटेल आहे. मोजून 6 ते 7 टेबल्स असतील. स्क्विड्स गार्लिक फ्राय. त्याच्यानंतर आपण ऑर्डर केली सुरमई थाली. त्याच्यानंतरची ऑर्डर आहे व्हेज थाली. ही लास्ट ऑर्डर आम्ही ऑर्डर केलेली खेकडा मसाला. तर टेस्ट तर खूप आवडलेली आहे, चांगली टेस्ट आहे. आणि याचं फूड खूप फ्रेश आहे. मी तुम्हाला आतमधलं दाखवतो किती टेबल्स आहेत ते. हे मधून 6 ते 7 किंवा 8 टेबलचं रेस्टॉरंट आहे. आणि जेवण तर एकदम बेस्ट आहे, मजा आली. 2 मिनिटात मालकांसोबत बोलून घ्या. माझ्या समोर आता हॉटेलचे मालक आहेत, तर ते तुम्हाला सांगतील की हॉटेल कधी चालू केलं त्यांनी आणि त्यांचं नाव काय. माझं नाव बाबूराव मोरजकर आणि माझ्या हॉटेलचं नाव साई फॅमिली रेस्टॉरंट बार. हे हॉटेल चालू केल्यावर जवळजवळ 4 वर्ष झाले इकडे, पण मला ऑलमोस्ट 13 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे हॉटेलमध्ये. थँक्यू. तुमचं जेवण खूप छान आहे, खूप बरं वाटलं एवढं. थँक्यू सो मच. तर मित्रांनो, मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. थँक्यू.